हरे कृष्णा. आता मुखार सुनोच्या वैष्णव भजन सांगू का? स्टार्ट करूया. प्रथम जानो सांगू येता असाची विद्याप्रभू माताजी मुंबई दक्कून तन्नी उत्तरम उदरम स्तव ते कीर्तन बरेल्ले श्रीला रूप गोस्वामी तन्नी स्तवमाला दक्कून संगीलस्य. हरे कृष्णा. विद्याप्रभू माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. पुत्रम् उदारम् असूत यशोदा, पुत्रम् उदारम् असूत यशोदा, समजनी बल्लव ततिरति मोदा, समजनी बल्लव ततिरति मोदा. कोऽपि उपनयति विविधम् उपहारम्, कोऽपि उपनयति विविधम् उपहारम्, नृत्यति कोऽपि जन बहुविहारम्, नृत्यति कोऽपि जनो बहुवारम्. कोऽपि मधुरम् उपगायति गीतम्, कोऽपि मधुरम् उपगायति गीतम्, विकृति कोऽपि स दधि नवनीतम्, विकृति कोऽपि स दधि नवनीतम्. कोऽपि तनोति मनोरथ पुत्रीं, कोऽपि तनोति मनोरथ पुत्रीं, पश्यति कोऽपि सनातनमूर्तिं, पश्यति कोऽपि सनातनमूर्तिं, पश्यति कोऽपि सनातनमूर्तिम्. श्रीला रूपा गोस्वामी तन्नी बरयले सत्वमाला गीतावळीचे प्रथम पद प्रस्तुत केला. माता यशोदा मैयान एक तेजस्वी अद्भुत बालक कृष्ण कन्हैयाक जन्म दिलेल्या संदर्भारी गोपाल गोपिकान कशी आनंदोत्सव आचरण केले म्हळ्यारी ಕೆಲವು ಜನನ ಹುಡುಗಿರ್ ಹೊಂಟಿಲ್ಲರಿ आणि थोडे गोपिकान कन्हैयाले जन्मोत्सव नृत्य कोरनु संभ्रम केले. आणि ಕೆಲವು गोपिकांनी गीत संगीत संगूनु आचरण केल्यारी आणि ಕೆಲವು जनांनी कृष्णाले प्रीतीचे दय लोणी फकुळे. आणि थोडे जनान उदार मनारी दान धर्म केल्यारी आणि थोडे जन गोपिका गोपालांनी परम पुरुष कृष्ण देवाले दिव्य दर्शन घेतले. हरे कृष्ण. हरे कृष्णा. विद्याप्रभू माताजी भारी छंद कोण सांगलीची तशी आमगेल ग्रुप ಅಂತ ಅಸಾಚಿ ಚಾಂಟಿಂಗ್ ಗ್ರೂಪ್ ಅಂತ ನವೆ ನವೆ ಜಾಯಿನ್ ಜಲಿಂಚಿ ಪಳೆಯ ತಂಗಿಲ್ ಸ್ಪಿರಿಟ್ ತನ್ನಿ ಕೆದ್ನಾಚಿ ಎಂಗೆಂಡ್ ಎನರ್ಜೆಟಿಕ್ माताजी आमगेली करकळची तशी मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी छंद कोण सांगले तशीची प्रति एक अंतू तुम्ही पार्टिसिपेट करका भागवत पुराण कोंकणी त्यांनी करत असाल एक सेशन्स की प्रति एक तुम्ही भाग घेऊ का म्हणून हांव निमगून घेता. तशी मुखार सुनवच्या. धन्यवाद माताजी. नेक्स्ट कीर्तनीय सांगू येता असाची जगन्नाथाष्टकम ते प्रज्ञावाग्य माताजी सांगता असाची ते श्रीला आदिशंकराचार्य त्यांनी रचन केलेले संस्कृत लँग्वेजर असं. हरे कृष्ण माताजी.
आणि तुम्ही स्टार्ट करूयात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हांव जगन्नाथाष्टकम म्हणची ट्राय करता. आय एम नॉट सो परफेक्ट आणि ताजी मिनींग वरी आमगेल भाशेन तू सांगता म्हण हांव प्रयत्न केला. हे सगळे म्हळ्यार सिनियर डिवोटीज कोण कोण सांगला की तांगेले ऐकून थोडेशे आय जस्ट ट्राय टू प्रेझेंट करचा प्रयत्न करता. कसले चूक जाल्यार प्लीज तुम्ही म्हाका करेक्ट करता म्हण विनंती आसा. भजने सुरुवात करता पहिले आणि त्याच्यानंतर मिनिंग सांगता. कदाचित कालिंदी तट विपिन संगीत तरलो मुदाभिरी नारी वदन कमला स्वाद मधुपा रमा शंभु ब्रह्मार्पति गणेशार्चित पदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. विजय सवे वेणु शिरसि शिखि पिच्छं कटितटे विपुलं नेत्रान्ते सहचर कटाक्षं विदधते सदा श्रीमद् वृन्दावन वसति लीला परिचयो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. महाबोधे स्थिरे कनक रुचिरे नील शिखरे वसन् प्रासादान्त सहज बलभद्रेण बलिना सुभद्रा मध्यस्थ सकल सुर सेवा वसरदो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. कृपा पारावार सजल जलद श्रेणुरुचिरो रमावाणी राम स्फुरधमल पंकेरुहमुखा सुरेन्द्रैराराध्य श्रुतिगण शिखा गीत चरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. रथारूढो गच्छन् पथि मीलित भूदेव पटलै स्तुति प्रादुर्भावं प्रतिपदमुपाकारण्य सदया दया सिन्धुर्बन्धु सकल जगतां सिन्धु सुतया जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे. परं ब्रह्मा पीडा कुवलय दलोत्फुल्ल नयनो
विश्वासिनी लाद्रौनीलित चरणोन्नत शिरसी रसानंदी राधा सरस वपुरलिंगन सुखो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे नवैयाचे राजं न चकनकमाणिक्य विभवम् न याचेऽहं रम्या सकल जनकाम्यावरवधूम् सदा काले काले प्रमथपतिना गीतचरितो जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे हरित्वं संसारं द्रुततरमसारं सुरपते हरित्वं पापानां विपतिम् अपरां यादव पते अहो दीननाथे निहित चरणो निश्चितमिदम् जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जगन्नाथाष्टकं पुण्यं यः पठेत् प्रयत्नशुचिः सर्वपापविशुद्धात्मा विष्णुलोकं स गच्छति इति श्रीमद् शंकराचार्य विरचितं जगन्नाथाष्टकं संपूर्णम्। हे जगन्नाथाष्टकम श्रीपाद शंकराचार्य हांनी त्यांना जगन्नाथपुरी धामाक भेट दिल्ली त्यांना जगन्नाथालय दर्शन घेऊन हे बरयल्लें आसा। चैतन्य महाप्रभूंवरी हे जगन्नाथपुरी फर्स्ट टाइम आयल तेन्ना पठण केल्लें आसा। फर्स्ट श्लोकांत अशी सांगिल्लें की कृष्ण आणि जगन्नाथ ह्या दोगांतू कसले भेद ना। कृष्णाची हांगा जगन्नाथालय रूपांतू बशील आसा ती तेन्ना कृष्ण तागेले कळेल घेवन यमुना तटारी कुंजवनांतू बशील आसती तेन्ना तो बासुरी वाजयता ग्वाल बालांक गोपी जनांक आपयत आसा। आणि एक संदर्भ हांतू अशी दिसतास की ग्वाल बाल आणि गोपी हे कमला फुलावरी कृष्णाले सुंदर रूपाचे दर्शन घेऊन संतोष पावताती आनंदित जाताची। जशी कमला फुलाचे स्वाद घेवच्याक कशी मोवा मूस पित्त स्फूर्तकी तशीची कृष्ण ते दिसतसा। आणि हे कृष्णाक लक्ष्मी गणपती ईश्वर ब्रह्म सर्व तांगेल चरणाची पूज करतात। तसल हे भगवंत मेगेल दृष्टी दर्शनाचे वस्तू जावन उरो म्हण हांगा प्रार्थना केल्लो आसा। दोन्ही श्लोकांत सांगतात की भगवंताले दावे हातांतू कळेलू मात्यारी नविलाचे किरीट धारण केल्ले आसा। तांगेले कमरेक रेशमीचे हळडुवे जरी वस्त्र धारण केल्ले आसा। आणि तांगेले दोळ्यांच्या कोण्यांतुल्यान तांणी ग्वाल बाल एवम गोपी जनांक पळयत आसाती। अस्सल नमुन्याचे वृंदावन धामांतुले सुपरिचित दिव्य दर्शन मेगेल दृष्टीचे वस्तू जावो म्हण हांगा प्रार्थना करत आसात। तिन्ही श्लोकांत सांगतात की
हे महासागराचे किनारे अद्भुत जाऊन अशिले अशी नीलाचल पर्वतारी भांगराच म्हालांतू तांगेले तांगेल होड भाऊ बलभद्र आणि मध्येंतू बहीण सुभद्रा वट्टू त्यांनी विराजमान जाल्लसाची ते शोभामयी अशी दिसतसाची आणि भौतिक संसारांतू पडील भक्तांक सेव करची अवकाश दितसाची अस्सल हे मगेले भगवंत दृष्टी दर्शनाचे सद्द वस्तू जावन उरो म्हणून प्रार्थना केलं असा. चारी श्लोकांतू सांगतात की भगवान जगन्नाथ हे करुणेचे सागर असतात. तांगेले मोडात असले सुंदर अशी वर्ण असतात. कशी श्रील प्रभुपादांनी सांगितल्या म्हण की पहिली पावसाचे कशी मोड येता की ताका घनश्याम म्हणतात ती तशी श्याम वर्ण सुंदर वर्ण अशी हे भगवंत लक्ष्मी आणि सरस्वतीक आनंद दिवची तसले अशी असतात. हे जगन्नाथ तांगेल हे सुंदर मुख कलंकरहित पूर्ण कमलाच फुलावरी असा आणि मस्त देवी देवता लोक तांगेली पूज करतात. सर्व उपनिषद आणि शास्त्रांतू तांगेल महिमेबद्दल सांगिल असा. तसले हे भगवंत सद्द मेगेले दर्शनाचे वस्तू जावो म्हणून हा प्रार्थना करत असायचे. 5व्या श्लोकांत सांगतात की भगवान जगन्नाथ रथारूढ जाऊन वतस्तना सर्व ब्राह्मण प्रत्येक हेज्जेक स्तुती घोष करतात, होडहोड प्रार्थना करतात, स्तोत्र पठण करतात. त्यांना हे भगवंत तांगेल वैरी करुणेचे आणि कृपेचे कटाक्ष दिससाची संपूर्ण अनुग्रह करतात आणि स्तोत्र ऐकून भगवंत आनंदित जाताची. हे भगवंत हे हरी करुणासागर या जगताचे मित्रा नमुन्यानं बंधू जावनु अशी असत. अस्सल हे भगवंत मेगेल दर्शनाचे दृष्टी दर्शनाचे वस्तू जाव म्हणून हांगा प्रार्थना केल्लें आसा. 6 श्लोकांत सांगतात की हे भगवंत ब्रह्माल मुकुटाच आभरण तांगेल दोळे फुल्लील कमलाच फुला मणकी असत. तांगेले नीलाचल पर्वताचेरी निवास असा. तांगेल चरण तांनी अनंत शेष देवाल मात्यार दवरील असत. भगवान जगन्नाथ तांगेल प्रीतीचे हास्य दितसाची. भक्ती रसांत मग्न जावन आशिले हे भगवंत थंड कुंडाचे उदका नमुन्यान आशिले राधार आनिले देहाच आलिंगन घेतसाची तांतू आनंद घेतसाची. तस्सल भगवंत मेगेल दर्शनाची वस्तू जावो म्हण हांगा प्रार्थना केल्लें आसा. 7व्या श्लोकांत सांगतात की हांव कसले भांगराचे जावो राज्याचे जावो मोती माणिक्याचे जावो संपत्तीचे जावो प्रार्थना करना. खंयचेच पुरुष सुंदर स्त्री आपल्याक बायल मेळका म्हण तशी इच्छ करता की तसल नमुन्यान हांव इच्छ करना. हे भगवंत महादेव ईश्वर स्वतः नित्य निरंतर जाऊन हे जगन्नाथाले नामस्मरण करतात असले स्तुती करतसाची. असल भगवंत सदा मेगेल दृष्टीची वस्तू जाऊन येलो म्हण हांगा प्रार्थना केल्लें आसा. 8व्या श्लोकांत सांगतात की वट्टू देवतांक निर्माण केल्ले सूरपती यादवपती यदुवंशाच प्रभू हे महासागराचे महापाप नाश कोण म्हाका या महासागरांतुल्यान भायर काडी देवा आणि स्वयं जगन्नाथ हांगेले पादाचे आश्रय सोडून दुसरे कसले हे जगांतू ना म्हणले हे खच्चित. हे तस्सल भगवंत वेगे दर्शनाचे वस्तू जाव म्हण श्री शंकराचार्य प्रार्थना करतसाची. फलस्तुती अशी असा की कोण परिशुद्ध मनान हे पवित्र जाव नशिले जगन्नाथ अष्टकम पठन करता की ते सक्कड पापांतुल्यान मुक्त जावन विष्णू लोका पावतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भारी छंद कोण सांगला तुम्ही. मस्त इम्प्रुव्हमेंट असं आणि तुम्ही अर्थ सांगू का मस्त भयंकरता मागेल कोंकणी समना म्हण म्हणाली मग काही दिसांनी तुमगेल कोंकणी आमकां पुराजन अर्थ जाला म्हण हांव लेखता तशी मस्त भावपूर्ण जावन मनान सांगला माताजी. मस्त धन्यवाद.
तशीच प्रत्येक हाका सेशनांत की कीर्तनियांत की मुखार येवन नाव दियाची पार्टिसिपेट कराची कित्याक म्हळ्यार आमकां एक हे प्लॅटफॉर्म घरा बसूनच देवाल सेव करता जाल्यार आमकां भाग्य भागवत पुराण कोंकणी त्यांनी आमकां दिला त्या पुरा जनांनी हे उपयोग करून येवका म्हणून सांगून हांव तांगेर भागवत पुराण कोंकणी तर्फेन हांव नेमून घेता. नेक्स्ट कीर्तन सांगू बच्चा रघुपति राघव राजा राम सांगू येता कीर्तन सांगू येता सची शैला प्रभु माताजी. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. मंदाकिनी माताजी एक कीर्तन सांगता की मंदाकिनी माताजी तुम्ही सांगता सच वा नेक्स्ट तानी म्हणून येता एक चेंजेस सांगायचे होय. मंदाकिनी माताजी राधिकाष्टकम संचाक येता सच माताजी तुम्ही. हरे कृष्ण. मंदाकिनी माताजी राधिकाष्टकम मीनिंग ना माताजी राधे जय जय माधव दैते. ओके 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 ताजी मीनिंग असणार. हरे कृष्णा. दंडोत प्रणाम सर्वांक. सॉरी लास्ट मिनिटाक एक सेवा आयलाय. थँक्यू सो मच. राधे जय जय माधव दैते हे बरेले रूप गोस्वामीनं त्यांनी स्तवमाला म्हणजे बुकात कोण घेतला. ओके हे संस्कृत लँग्वेजर असतं. हा ट्राय करता. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. दामोदर राती वर्धन वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे. दामोदर राती वर्धन वेशे हरि निष्कुट वृंदा विपिनेशे. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. वृषभानुदाधी नव शशिलेखे लालित सखी गुण रमित विशाखे. वृषभानुदाधी नव शशिलेखे लालित सखी गुण रमित विशाखे. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. करुणा कुरु माई करुणा भरीते सानक सनातन वर्णित चरिते. करुणा कुरु माई करुणा भरीते सानक सनातन वर्णित चरिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. राधे जय जय माधव दैते गोकुल तारुणी मंडल महिते. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरि नाम संकीर्तन की जय, शील प्रपात की जय, शील गुरुदेव की जय, नित गौर प्रेमानंदे हरी हरी बोल. हरे कृष्णा. आता म्हणजे मीनिंग एक सांगू ट्राय करता हूं. ओ राधे माधवल प्रीतीचे गोकुलचे सक्कड गोपिले तू कोणो पुरस्कार पावतली तुका जय जयकारो. देव दामोदरले प्रीती पात जावचे आणि बांधवी वाडोचे क तुम्ही चंद ड्रेस करता ती तू वृंदावनाचे राणी जाऊन असत आणि वृंदावना देवाक देवीक आनंद दिवचे स्थळ देवाक नव कृष्णाले किती स्थळचे. वृषभानुरायाने समुद्रांत तुझ्याले तू चंद्रमा तू ललिताक सखी जाऊन असत आणि तू केले अद्भुत जाऊन अशिले सौहार्दानी विशाखवरे तू गेले निष्ठेनी सेव करता. आणि राधाराणीक दये आणि कृष्ण प्रेमानिमित्त भरती तिका हे निष्ठा पुरा असत सौहार्द असत. आणि ओ राधे तू भरती करुणामयी सनक आणि सनातना ऋषीवर्या तू गेले गुणा लक्षण विवरण केलेलं असत. ओ राधे मिकेल वैरी करुण करी आणि दळी दवरी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. भारी छंद करून तुम्ही रिसाइट केलंय आम कीर्तन सांगितलंय तशीची भारी लायक करून अर्थही सांगले आमका राधेल विषयरी. तशी मुखार सुनवच्या आमगेल अनेक कीर्तन हे सांगू येता असाची शैला प्रभू माताजी त्यांनी सांगता असाची रघुपती राघव राजा राम म्हणून सांगून कीर्तनीय सांगता असाची श्रीला लक्ष्मणाचार्य त्यांनी बरेलले रामायण दाखवून असं. हरे कृष्ण माताजी. ओव्हर टू यू. हरे कृष्ण. हे भजन बरेलेलं लक्ष्मणाचार्य. पुस्तका नाव नाम रामायण. हे भजनेंतू श्री विष्णू भगवानाले दशावतारांतू 7 अवतार श्री रामचंद्राले गुणगान केला. श्रीरामाक मस्त नाव सती. हे भजनेंतू सुलभ सरळ सुरस संस्कृत भाषेंतू हांतू गुणगान केला. सुरेराम हे भजनेचे अर्थ सांगूका प्रयत्न करता. हे रघुमहाराजा वंशांतू जल्ललो रघुपती राघव राजा श्रीराम दुःख कष्टांत बसिले जनांक पावन करचे हे सीताराम. मोडाचे श्याम वर्णावरी सुंदर असिलो तशी गंगा तुलसी सालिग्रामावरी प्रसिद्ध पवित्र पावन करतालो शुभ मंगळ कल्याणकारी सीतारामा. भक्त जनांक प्रिय जाऊन असिलो हे जानकी रमणा जानकी प्रियकरा जानकी वल्लभा जानकी हृदयालादकरा श्री रघुवरा हांव तुगेले स्तुती करता. तशी आम्ही समेत प्रार्थना करूया. हे रघुवंशजा रघुनंदना रघुनाथा रघुवंश तिलका दशरथ नंदना दाशरथी कौसल्या तनया कौसल्यानंद वर्धना भरताग्रजा सीतारमणा सीताकांता सीतापती आमक सर्वांक राख रक्षण करी. हे मुनिजन वंदिता दीनरक्षका दीनबंधु दीनवत्सला कृपाळु कृपासिंधु कृपामयी प्रजापालक प्रजारक्षक प्रजारंजक दुष्टजन संहारक शिष्टजन परिपालक
सर्व गुण संपन्न मर्यादा पुरुषोत्तम आदर्श पुरुष श्री रामचंद्रा आमक सर्वांक सच्चारित्र्यांतो सन्मार्गांतो सत्संगांतो असून सर्वदा सत्कार्य करचे सद्बुद्धी दी. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. हे भजन मस्त सुलभ असं हांव अशी सांगू प्रयत्न करता. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालिग्राम. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी सालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भक्त जना प्रिय सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम भक्त जना प्रिय सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे कृष्णा कृष्णा हरे. हरे राम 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 हरे हरे कृष्णा कृष्णा हरे. हरे राम राम हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे हरे राम राम हरे. हरे कृष्णा कृष्णा हरे हरे राम राम हरे. हरे राम राम हरे राम हरे राम हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. भारी छंद करून तुम्ही भजन सांगले कीर्तने केले मागीर ताजे अर्थ भावपूर्ण जावन आमका सांगून कळले. ते भारी छंद ऍक्च्युअली ते भजन आहे तशीची ते तितले भारी छंद करून तुम्ही भावपूर्ण जावन सांगला माताजी. अशीची मुखारसून येवका मस्त कीर्तने सांगून आमका मन इंपू करून सोडका आमगेल कान लाही करून इंपू जावका सो म्हणून हांव निमगून घेता. असं पुरा सेवा तुम्ही घेवका भागवत पुराण कोंकणी त्यांनी आम कितलेच एक सेवा करूक
भागी दिता म्हळ्यार आमी बशील कडेन आमकां मेळटा असं तशीची आता अधिक मास तशीच पुराजनांनी एक पुरा पुराजनांनी कृष्णालय मस्त मस्त सेव करता म्हणून सांगून हांव निमगून घेता भागवत प्राण कोंकणी तर्फेनी मस्त मस्त जप कराची जपा निमित्त मस्त पॉझिटिव्ह एनर्जी येता तशी म्हणून सांगून हांव निमगून घेता मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तन हे सांगू येता असाची प्रशांत शानभाग प्रभुजी केदनाच पुराजन माताजी मुखार येता ಸ್ವಲ್ಪ टाइम दखून प्रभुजी वरन आमकां कीर्तन करून आमकां मना आनंद करता असाची भारी खुशी जाता आसा तशी तांणी सांगू येता असाची मधुराष्टकम अधरम मधुरम म्हणून सांगून श्रीला वल्लभाचार्य तांणी सांगिल्लें हे संस्कृत रस प्रभुजी हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मधुराष्टकम म्हणजे ट्राय करता. हरे कृष्ण. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम वचनम मधुरम चरितम मधुरम वसनम मधुरम वलितम मधुरम चलितम मधुरम भ्रमितम मधुरम मधुराधिपते अखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम रेणुर्मधुरो रेणुर्मधुरा पाणिर्मधुरा पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् गोपी मधुरा
लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरम् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। मधुराष्टम की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे राम संकीर्तन की जय। हरे कृष्ण। ओवर टू यू। हरे कृष्णा। प्रभुजी ट्रान्सलेशन सांगा नी ना तुम्ही। हरे कृष्ण माताजी। ट्रान्सलेशन सांगा नी ना। मक्का सिंकरच्या सांगिले ट्रान्सलेशन सांगावे। वही प्रभुजी। प्रभुजी तुम्ही रेडी केला मुंजेला सांगा ना मुंजेला रमेश करताची। रेडी केलं ना माताजी। ओके थँक्यू आम्ही सांगताची तुम्ही इथलीचन कोण सिंग केला त्यांची एक हॉड विषय थँक्यू धन्यवाद प्रभुजी। थँक्यू माताजी। हे अष्टकमाचे मीनिंग सांगूक प्रयत्न करता श्री वल्लभाचार्य श्री कृष्णा विषयारी सांगता असाची। माताजी अनम्यूट कराची। श्री वल्लभाचार्य श्री कृष्णा विषयारी सांगता असाची तुगेले ओंड मधुर तोंड मधुर नयन डोळे मधुर मंदहास मधुर हृदय मधुर चला तुवे चमकूचे रीती तेवै मधुर मधुरत्व स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर वचन मधुर चरित्र मधुर वस्त्र मधुर आसन मधुर तगेल गती मधुर भोंची मधुर मधुरत्व स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर तगेल वेणुनाद मधुर पाद धूळी मधुर हात मधुर पायु मधुर तगेल नृत्य मधुर मित्र मधुर मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सक्कडे मधुर मुखार सांगताची तगेले गायन मधुर ते पानपुरचे मधुर
ताणे भोजन करची मधुर, शयन मधुर, सुंदर रूप मधुर, तिलक मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सकळे मधुर. तगेले कर्म ताण काम करचे तेवय मधुर, मुक्ती दिवचे मधुर, ताणे चोरी करचे ताजेकय मधुर, तगेले रासलीले अनिकय मधुर, नैवेद्य मधुर, मुखाकृती मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सकळे मधुर. गुंजाहार मधुर, वनमाला मधुर, यमुना मधुर आणि यमुना न्हैन येवची पाळवरेन मधुर, यमुना उद्दाक मधुर, कमला फूल मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सकळे मधुर. तगेले गोपीजन मधुर, तगेले लीली मधुर, गोपी इंगेले आणि कृष्णा जोडी मधुर, कृष्णान नंतलारी मधुर, दोळ्यान ते एक वारे नोट ताणेशी दिवचे असत तेवय मधुर, तगेले शिष्टाचार मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सकळे मधुर. गोपालक मधुर, गोर्म मधुर, गायीक आंबूण व्हरचे ते बड्डी तेवय मधुर, ताणे केलेले सृष्टी मधुर आणि विनाशही मधुर, तगेले वरदानय वै मधुर, मधुरत्वाचे स्वामी श्री कृष्णाले सकळे मधुर म्हणून मधुराष्टकांतो श्री वल्लभाचार्य सांगता असांची. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भारी चंद कोण तुम्ही ते मधुर जाऊन आमका मधुराष्टकमाचे अर्थ सांगलाय. मस्त मस्त धन्यवाद माताजी. तशीची नेक्स्ट माधवचरण प्रभूजीले एक रिक्वेस्ट की तांगेले एक मुखारान तो आमके एक कीर्तनीय सांगका म्हणून सांगून म्हणून हांव निमगून घेता. हरे कृष्ण प्रभूजी. माधवचरण प्रभूजी तुम्ही सांगितलं. हरे कृष्णा. ऐकतोय? हाव राधाकृष्ण प्राणामुळे एक भजन कोणी सांगेल ना नेमयाजी? ओके. राधा कृष्ण प्राण मोर, जुगल किशोर, राधा कृष्ण प्राण मोर, जुगल किशोर, जीवने मरणे गती आर नाही मोर, जीवने मरणे गती आर नाही मोर, राधा कृष्ण प्राण मोर, जुगल किशोर, कालिंदीर कुले केली कदंबेरवना, कालिंदीर कुले केली कदंबेरवना, रतन वेदीरा उपर बोसाबो दुजना, रतन वेदीरा उपर बसाबो दुजना, राधा कृष्ण प्राण मोर, युगल किशोर, श्याम गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा, श्याम गौरी अंगे दिबो चंदनेर गंधा, चामरडुलाबो कबे हेरी मुख चंद्र, राधा कृष्ण प्राण मोर, युगल किशोर,
गाथिया मालतीर माला दिबो दोहार गले गाथिया मालतीर माला दिबो दोहार गले अधरे तुलिया दिबो कर्पूर तांबूले अधरे तुलिया दिबो कर्पूर तांबूले राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर ललिता विशाखा आदि जत सखी वृंद ललिता विशाखा आदि जत सखी वृंद अज्ञाय कोरिबो सेवा चरणारविंद आज्ञाय कोरिबो सेवा चरणारविंद राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासरानुदास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासरानुदास सेवा अभिलाष करे नरोत्तम दास सेवा अभिलाष करे नरोत्तम दास राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर जीवने मरणे गति आर नाही मोर जीवने मरणे गति आर नाही मोर राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण अंतू असे सांगेल की युगल किशोर राधा आणि कृष्ण मगेले प्राण स्वरूप असायची आणि जीवनाचे तांगेल शिवाय मगेल जीवनात अन्य कोणी नाच कालिंदी तटांतू स्थित कदंबावनांतू दोघांक हाव बसून रत्न झडित सिंहासनावर बसून तांगिले विराजमान तांक बसवता आणि तांगिले श्यामवर्णीय शरीराक चंदनाचे लेप लावता आणि मोरपंखानं तांका वार घालताची तांगील ते सुंदर रूपाचे दर्शन हाव करता सुंदर मालती पुष्पाची माळ बनवून तांका भगवंताक हाव अर्पण करता आणि तांगील ते अधर कर्पूर अधर कर्पूर आणि सुगंधित तांबूल तांगले मुखा कमलामध्ये दवरता
आणि ललिता विशाखा ते सकिले बरोबर राबून तांगिले आज्ञेनं श्री चरणाची भगवंताला श्री चरणाची सेवा हाव करता म्हणून नरोत्तम दास ठाकूर हांग सांगताची श्री चैतन्य महाप्रभुले दासाले दास म्हणून हाव सेव करचे अभिलाषा दवरता म्हणून हांगा नरोत्तम दास ठाकूर मागता असायचे. हरे कृष्ण.